दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत। मी श्रेया। पाहुयात आज राज्यात घडलेल्या ठळक घडामोडी। गोवा राज्यात कधी एकही बळी नसतो तर कधी एकदम 4 बळींची नोंद होत आहे। त्यामुळे स्थितीचा नेमका अंदाज घेणे आव्हानात्मक ठरत आहे। गेल्या 5 दिवसात राज्यात 9 कोरोना बळी नोंदवले गेले असून मंगळवारी 2 बळींची नोंद झाली आहे। तसेच 86 नवे रुग्ण आढळून आले असून एकूण बळींची संख्या 3222 इतकी झाली आहे। राज्यातील कचरा व्यवस्थापन कायद्याच्या उल्लंघन प्रकरणी प्रदूषण नियंत्रण मंडळाने जल कायद्याच्या कलम 33 अंतर्गत राज्यातील 14 हॉटेल्सना लाखो रुपयाचा पर्यावरण नुकसान भरपाई वजा दंड ठोठावला होता। त्यातील 5 हॉटेल्सनी हा दंड जमा न केल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी ती हॉटेल्स बंद केली। मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाने मंडळाची कान उघडणी केल्यानंतर ही कारवाई करण्यात आली। गोवा विद्यापीठाच्या प्राणीशास्त्र विभागात अनेक प्रकारचे गैरव्यवहार आणि बेकायदेशीर गोष्टी सुरू असल्याची माहिती देण्यासाठी NSUIच्या शिष्टमंडळाने राज्यपाल PS श्रीधरन पिल्लई यांची आज भेट घेतली। राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात भाजप सरकारच्या अपयशाने कुख्यात गुन्हेगारांना प्रोत्साहन मिळत आहे आणि ते गुन्हे करत रस्त्यावर मोकळे फिरत आहेत। मुख्यमंत्री प्रमोद सावंत जर गोव्यातील लोकांना सुरक्षा देऊ शकत नसतील तर त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा, असे आरोप भाजप सरकार आणि मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्यावर गोवा फॉरवर्ड पक्षाचे अध्यक्ष विजय सरदेसाई यांनी केले। गोवा फुटबॉल असोसिएशनच्या वेदांता महिला फुटबॉल लीग स्पर्धेचा 5वा मोसम आजपासून सुरू होणार आहे। एकूण 5 संघात विजेतेपदासाठी चुरस असणार आहे। तर या होत्या राज्यातल्या आजच्या ठळक घडामोडी। अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक पेजला भेट द्या आणि तसेच YouTube चॅनलला सबस्क्राईब करा।